कोणती प्रोसिजर मला दाखवा तुम्ही, सगळ्यांना दाखवा कोणती प्रोसिजर झाली. विदाउट प्रोसिजर मॅडम कारवाई करताय तुम्ही. मॅडम विदाउट प्रोसिजर फॉलो करून तुम्ही कारवाई करताय. मला कळतं मॅडम तुम्ही तर अटक कराल ना, मला दुसरं काही नाही होणार. त्यांना काउंटरी सूचना तर द्यायला पाहिजे. तुम्ही ऑलरेडी राहतात तिथे लोक, कोणत्या नोटीस आहेत धोकादायक? तुम्ही नोटीस लावा, तिथे बोर्ड लावलाय काय धोकादायक आहे त्याचा? नाही मॅडम, कोणी सांगत नाही आहे, कोणी सांगत नाही आहे. कोर्टाने सांगितलं आहे, तुम्ही पाठवलेल्या नोटीस वेग आहेत, हे कोर्टात महापालिकेने कबूल केलंय. पण मॅडम राहतात तिथे ना ती लोक, कंप्लेंट करायचं ना मॅडम. जे आमच्या गळ्याशी आहेत आम्ही कंप्लेंटही करणार, त्यात काय वाद नाही आहे. मॅडम धोकादायक नाही आहे, तुम्ही बोर्ड दाखवा महापालिकेचा. मग तुम्ही त्या रहिवाशाला सांगा ना तसं, मदतच करतो ना आम्ही. काय बघा मॅडम, कोणीही विरोध केलेला नाही आहे तिकडे जायला किंवा रूम घ्यायला. पण महापालिका तुमची प्रोसिजर फॉलो करून काढा ना बाहेर. तुम्ही विदाउट प्रोसिजर फॉलो करता ते कसे काढू शकता लोकांना? मॅडम हायकोर्टने सांगितलं आहे की 31 ऑगस्टपर्यंत कोणालाही तुम्ही बेघर करू शकत नाही, इलिगल कन्स्ट्रक्शन डिमॉलिश करू शकत नाही. आमचा आरोप आहे की नगरसेवकांनी इलिगल कन्स्ट्रक्शन केलं आहे, त्याची जी निशाणी आहे ती तुम्हाला गायब करायची आहे, ती लवकर हटवायची आहे. म्हणून तुम्ही तिच्यावर कारवाई करता काही वर्षांना वेटीस धरून. नगरसेवकांनी बांधलेली आहे, आमच्याकडे ॲग्रीमेंट आहे. तुम्ही फक्त नगरसेवकाची जी अनधिकृतची निशाणी आहे ती खोडण्यासाठी हिच्यावर कारवाई करता मॅडम. मग कायदेशीर कंप्लेंट करून घ्या, तुमच्यावर ताशोरे ओढेल. पण हे बेघर होतील ना मॅडम, तुम्हाला बोलायला काहीच लागत ना मॅडम. नाही मॅडम, पण कसं आहे तुम्ही प्रोसिजर फॉलो करा आणि करा. नाही केली मॅडम तुम्ही आजच्या कारवाईची सिंगल नोटीस दाखवा त्यांना तुम्ही. हो मग राहता मॅडम, तुम्ही पुन्हा बोलता धोकादायक. धोकादायक नाही आहे, तुमचा सिंगल बोर्ड आहे का तिथे? करा ना, तुम्हाला काय प्रोसिजर करायची मॅडम? तुम्ही प्रोसिजर करा, काय करायचं? खरा बोला ना तुम्ही, अशा बिल्डिंग वर हे करता. नगरसेवकाची बिल्डिंग आहे, नगरसेवकाची सुपारी घेतली.